आपण बहुतेक जण आयुष्यात खूप धावत असतो. पैशासाठी, कामासाठी, जबाबदाऱ्यांसाठी. पण एक वेळ अशी येते जेव्हा माणूस स्वतःलाच विचारतो, हे सगळं करून नेमकं मिळवलंच काय? मला पूर्वी नेहमी वाटायचं प्रवास हा फक्त रस्त्यांवरच होत असतो. पण काही प्रवास पुस्तकांमधनंही होतात आणि काही पुस्तकं आपल्याला शांतपणे बदलून टाकतात. म्हणून ह्या चॅनलवर आता अधूनमधून मी अशी काही पुस्तकं तुमच्यासमोर मांडणार आहे ज्यांनी मला एक वेगळा विचार दिला. अशा काही विचारांमधून आयुष्य समजून घेण्याचा हा प्रयत्न आपण एकत्रपणे अनुभवूया. जर्नी बियॉन्ड 56च्या ह्या नवीन छोट्याशा उपक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज जे पुस्तक मी तुमच्यासमोर आणणार आहे त्याचं नाव आहे ट्यूजडेज विथ मॉरी. हे 1997 साली अमेरिकेमध्ये प्रकाशित झालेलं एक पुस्तक. प्रकाशित झाल्यानंतर याच्या जवळजवळ 17 मिलियनपेक्षा जास्त प्रती खपल्या. हे एक बेस्ट सेलर पुस्तक आहे आणि साधारण जगभरामध्ये 45 भाषांमध्ये या पुस्तकाच्या अनुवाद झाले. एक वृद्ध प्रोफेसर आणि त्याच्या विद्यार्थ्यामधलं हे संवाद आहेत. पण खरं सांगू, हे पुस्तक वाचताना असं वाटतं ना की जणू कोणीतरी शांतपणे आपल्यालाच आपलं आयुष्य समजावून सांगते. या पुस्तकाचा लेखक आहे मिच अल्बम. कॉलेजमध्ये असताना मॉरी हे मिचचे आवडते प्रोफेसर होते आणि ते फक्त शिकवायचे नाही तर ते विद्यार्थ्यांशी कनेक्ट व्हायचे आणि म्हणून मिचला मॉरी सर खूप आवडायचे माणूस म्हणून. पुढे कॉलेज संपतं, आयुष्य सुरू होतं, करिअर सुरू होतं आणि सगळेजण आपापल्या मार्गाला निघून जातात. आणि मग जे जवळचे असतात ते हळूहळू दूर जाऊ लागतात. आणि हे पहा, आपल्याही आयुष्यात असं होतं बघा. ज्यांच्यासोबत आपण एकेकाळी तासनतास गप्पा मारायचो, ज्यांच्याशिवाय आपलं पान हलायचं नाही, आज तीच माणसं एक दिवस फक्त जुन्या फोटोंमध्ये उरतात. मिचच्या आयुष्यातही तसंच झालं. पुढे तो खूप बिझी झाला. स्पोर्ट्स जर्नलिझम, TV, डेडलाईन्स, मीटिंग्स, मेल्स, कामं आणि हळूहळू आयुष्याच्या ह्या जाळ्यामध्ये तो आपल्या सगळ्यांसारखाच अडकत गेला. धावत सुटला होता. कदाचित आपल्यापैकी खूप लोक ह्या सगळ्या अनुभवातूनच जात असतो आपण. आणि एक दिवस अचानक TV वर मॉरी सरांना नीच पाहतो. आता मॉरी एकदम वृद्ध झालेले असतात. मिचला ते एकदम थकल्यासारखे वाटतात. त्यांना ALS नावाचा आजार झाला आहे असं समजतं. हा एक असा आजार आहे ज्यामध्ये शरीर हळूहळू बंद पडत जातं. पहिलं पाय, मग हात आणि मग संपूर्ण शरीर. कल्पना करा, आपलं मन पूर्ण जागं आहे पण शरीर आपलं ऐकणं बंद करतंय आणि तरीही मॉरी शांत असतात. त्यांच्या आवाजात राग नाही, चेहरा हसतमुख, कुठेही तक्रार नाही. हे माझ्यासोबतच का असा कुठलाही प्रश्न नाही. हे जसं मिचला हादरवून गेलं तसं मलाही. हे मला खूप आकर्षून गेलं. कारण आपल्या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण आयुष्यामध्ये डिस्टर्ब होतो, उदास होतो, तक्रारी करत राहतो. ट्रॅफिक, नेटवर्क, पैसे, लोकांचं बोलणं. आणि हा माणूस ज्याच्याकडून संपूर्ण शरीर निघून चाललंय आणि तरीही तो अजूनही लोकांशी प्रेमाने बोलतोय. आणि मग मिच त्यांना भेटायला जातो आणि सुरू होतं या पुस्तकाची सुरुवात, म्हणजे दर मंगळवारच्या भेटी. आणि म्हणूनच ह्या पुस्तकाचं नावही तिथूनच आलंय, ट्यूजडेज विथ मॉरी. प्रत्येक मंगळवारी हा एक विषय घेऊन हे दोघं जण चर्चा करतात. मृत्यू, भीती, प्रेम, एकटेपणा, वृद्धत्व, लग्न, पैसा, जीवनाचा अर्थ. मला वाटतं ह्या पुस्तकाची सगळ्यात मोठी ताकद ही आहे. हे पुस्तक तुम्हाला इम्प्रेस नाही करत, ते तुम्हाला थांबवून विचार करायला लावतं.
एका ठिकाणी मॉरी म्हणतात, लोकांना स्वतःसोबत शांत बसण्याची भीती वाटते. आता हे वाक्य जसं मी वाचलं, काही वेळ पुस्तक बंद करून शांतपणे विचार करू लागलो. खरंच आपल्या बाबतीतही असंच होतंय का? मी स्वतःसोबत असतो का? किती मी स्वतःला ओळखतो? माझी खरी ओळख काय आहे? कारण खरंच मला असं जाणवलं की आपण सतत काही ना काही नॉईजमध्ये जगतो. मग तो फोन असेल, यूट्यूब असेल, काम, मीटिंग्स, मेल, टार्गेट्स, सोशल मीडिया किंवा न्यूज. माणूस आता शांत बसायलाच विसरलेला आहे. माणूस स्वतःसोबतच्या नात्याला विसरत चाललाय. तो फार महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींना आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचं ध्येय मानून जगू लागलाय आणि फक्त धावत सुटलाय. आणि कदाचित म्हणूनच लोक आतून थकलेले वाटतात. एका ठिकाणी मॉरी म्हणतात, समाज, जग, माध्यमं तुम्हाला सतत सांगतात की अजून कमवा, अजून मोठे व्हा, अजून सिद्ध करा. पण हे सगळं मिळाल्यावरही माणूस आतून रिकामाच होत जातो. हे वाचताना मला वाटलं, आपण खरंच जगतोय का की फक्त व्यस्त आहोत? पुस्तकातला आणखी एक सुंदर भाग म्हणजे प्रेमाबद्दलचे विचार. मॉरी म्हणतात की प्रेम द्या आणि प्रेम स्वीकारायलाही शिका. हे वाक्य ऐकायला वाचायला अगदी सरळ आणि साधं वाटतं. पण खरं सांगू, जसा जसा माणूस मोठा होत जातो तो इमोशनली बंद होत जातो. आपण प्रॅक्टिकल होतो, चलाक होतो, बिझी होतो, सो कॉल्ड ज्ञानीही होतो, वरून स्ट्रॉंग दिसायचा प्रयत्न करतो. पण हळूहळू आपण लोकांपासून दूर होत जातो, इतरांपासून तुटत जातो. आणि तसं पाहायला गेलं तर शेवटी माणसाला खरंच काय हवं असतं? काही जवळची माणसं, मनापासून झालेल्या गप्पा आणि कोणीतरी खरी माया करणारं, कुणीतरी जे तुमचं खरंच ऐकून घेत आहे. पुस्तकामध्ये एक प्रसंग आहे. मॉरी आता इतके असे वीक झालेले असतात की त्यांना स्वतःहून हलताही येत नसतं. आणि तरीही लोक त्यांना भेटायला येत असतात, कारण त्यांच्याजवळ बसलं की लोकांना शांत वाटतं. मला वाटतं की काही माणसं अशी असतात ना, त्यांच्याकडे कदाचित उत्तरं नसतात, पण त्यांच्याकडे शांतता असते. त्यांच्याकडे जाऊन मन मोकळं करावं असं वाटतं. आणि मग शेवटी पुस्तकातला तो सर्वात मोठा विचार येतो, जेव्हा तुम्ही मरायला शिकता तेव्हाच खरं जगायला शिकता. हे वाक्य मी पहिल्यांदा वाचलं तेव्हा मला ते पूर्ण समजलंच नाही. पण नंतर वाटलं, आपण कायम वेळ आहे असा समजून जगत असतो. आणि म्हणून प्रवास पुढे ढकलतो, लोकांना भेटणं पुढे ढकलतो, स्वतःसाठी जगणं पुढे ढकलतो. आणि अचानक लक्षात येतं की वर्ष खूप निघून गेली आहेत. मॉरी मात्र मृत्यूकडे वेगळ्याच नजरेने पाहतात. ते म्हणतात की मृत्यूला जर प्रामाणिकपणे स्वीकारलं तर आयुष्याची किंमत समजायला लागते. मृत्यूला एकदा खऱ्या अर्थानं समजून घेतलं की त्याची भीती संपून जाते आणि आयुष्याची गंमत कळायला लागते. मला हा विचार खूप खोल वाटला, कारण आपण बहुतेक वेळेला असं जगतो जणू आपण कायमच इथे राहणार आहोत. आणि म्हणूनच कदाचित आपण छोट्या छोट्या क्षणांची किंमत ओळखत नाही. मग ती एक शांत सकाळ असेल, रस्त्यावरचा चहा असेल, आईने केलेला फोन असेल, पत्नीसोबतचे साधेच पण हलके फुलके क्षण असतील, आपल्या मुलांचं बालपण, त्यांचं मोठं होणं हे पाहणं असेल, मित्रांसोबतची धमाल, प्रवासातला सनसेट, हे सगळे मोमेंट्स आपण जगतच नाही. आपण फक्त त्यातून पुढे निघून जातो. पण मॉरी शेवटच्या दिवसांमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठीही ग्रेटफुल राहतात. आणि हे मला खूप अस्वस्थ करून गेलं, कारण आपण हेल्दी असूनही अनहॅपी असतो. आणि हा माणूस डाईंग असूनही पीसफुल आहे. शेवटच्या भेटीमध्ये
मीचला जाणवतं तो पुन्हा एकदा त्याच्या शिक्षकांकडून आयुष्य शिकतोय. आणि मग एक दिवस मॉरी जातात शांतपणे. पण पुस्तक इथे संपत नाही, कारण त्यांचे विचार तुमच्यासोबत राहतात. हे पुस्तक वाचून एक गोष्ट सतत जाणवत राहिली. आपण आयुष्य खूप कॉम्प्लिकेटेड करून टाकले. कदाचित शेवटी महत्त्वाचं असतं काही चांगली माणसं, थोडा शांत वेळ आणि मनापासून जगलेले क्षण. मला असं वाटतं, जर तुम्ही हे पुस्तक वाचलं नसेल तर नक्की वाचा, पण घाईत वाचू नका. काही पानांनंतर थांबा, शांत बसा, स्वतःला विचारा, मी खरंच जगतोय का, की फक्त व्यस्त आहे? आणि जर तुम्हाला अशीच पुस्तकं, असे प्रवास, असेच आयुष्यावरील विचार आणि शांत संवाद आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण पुढच्या प्रवासामध्ये आपण आणखी एका नव्या पुस्तकाचं इथे सारांश पाहणार आहोत आणि त्या निमित्तानं आयुष्य समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.